नमस्कार. मी डॉक्टर भारसवाडकर, एक्स प्रोफेसर अँड HOD मेडिसिन, मेडिकल कॉलेज सोलापूर. Luckily, I have been enjoying a great popularity among students because they feel that probably bedside clinics are really useful to them. With this background, I thought that I would like to record my bedside clinics for the benefit of the students. मित्रो, आज मी तुम्हाला मोटर न्यूरॉन डिसीज ह्याबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. त्याच्यापूर्वी काही टर्म्स असे असतात की ज्याची व्याख्या आपल्याला माहिती असणं जरुरी आहे. उदाहरणार्थ, व्हॉट इज अप्पर मोटर न्यूरॉन, व्हॉट इज लोअर मोटर न्यूरॉन. तर अप्पर मोटर न्यूरॉन इज ए पार्ट ऑफ नर्वस सिस्टम which starts from cerebral cortex and is up to anterior horn cell. मित्रांनो, इथे लक्षात घ्या की इट इज अप टू अँटेरियर हॉर्न सेल. अँटेरियर हॉर्न सेल त्यामध्ये नसतं. अँटेरियर हॉर्न सेल हे लोअर मोटर न्यूरॉनमध्ये असतं. आणि त्यामुळं माझं जे काही लेक्चर आहे त्यामध्ये एलिसिटेशन ऑफ सायन्स, इंटरप्रिटेशन ऑफ सायन्स, युज्युअल विद्यार्थी परीक्षेला कुठे चुका करतात बेस्ड ऑन एक्सपिरियन्स फॉर मोर दॅन ए डिकेड ॲज एक्झामिनर, आणि त्या चुका कशा टाळाव्यात. तर ही एक चूक आहे ज्यामध्ये अपर मोटर न्यूरॉन म्हणलं की मुलं त्यामध्ये अँटेरियर हॉर्न सेल हे इन्क्लूड करतात. ते इन्क्लूड करायचं नाही. ते अँटेरियर हॉर्न सेल हे लोअर मोटर न्यूरॉनमध्ये येतं. तर लोअर मोटर न्यूरॉनची डेफिनेशन इज ए पार्ट ऑफ नर्वस सिस्टम विच स्टार्ट्स फ्रॉम अँटेरियर हॉर्न सेल अँड एंड्स इन ए मसल. आता दुसरा प्रश्न येतो बघा की अपर मोटर न्यूरॉन म्हणजे व्हॉट आर द स्टेशन्स ऑफ अपर मोटर न्यूरॉन. अपर मोटर न्यूरॉन स्टार्ट्स फ्रॉम सेरेब्रल कॉर्टेक्स, then you get corona radiata, and then we come to internal capsule, important structure in the nervous system. Internal capsule नंतर you get midbrain. After midbrain you get pons, pons नंतर medulla, आणि medulla नंतर spinal cord. So to repeat, the parts of the upper motor neuron are, or stations of upper motor neuron are, cerebral cortex, corona radiata, internal capsule, midbrain, pons, medulla oblongata, and anterior up to anterior horn cell of spinal cord. While lower motor neuron starts from anterior horn cell, anterior root, peripheral nerve, myoneural junction, and muscle. The reason why we should have डिफरन्सिएशन विथ अप्पर अँड मोटर न्यूरॉन इज की सायन्स वेगळे असतात. अप्पर मोटर न्यूरॉनचे सायन्स वेगळे आणि लोअर मोटर न्यूरॉनचे सायन्स वेगळे. सो अप्पर मोटर न्यूरॉन आणि लोअर मोटर न्यूरॉन हे माहिती झाल्यानंतर दुसरा विषय येतो, व्हॉट इज बल्ब, ज्याला आपण बल्बार पाल्सी म्हणतो. पाल्सी म्हणजे पॅरालिसिस. सो बल्बर पाल्सी म्हणजे बल्ब म्हणजे फ्लोअर ऑफ द फोर्थ वेंट्रिकल इन द लोअर मेडुला ऑब्लॉंगेटा. मेडुला ऑब्लॉंगेटामध्ये 4 शेवटचे क्रेनियल नर्व असतात, 9th, 10th, 11th अँड 12th. ज्यावेळेस या 4 क्रेनियल नर्वचं पॅरालिसिस होतं त्यावेळेस आपण असं म्हणतो की पेशंट हॅज डेव्हलप बल्बार पाल्सी. आणि ज्यावेळेस 2 पिरॅमिडल ट्रॅक्ट ॲफेक्ट होतात त्यावेळेस जे पॅरालिसिस होतं ते बल्बर पाल्सी सारखं दिसतं म्हणजे त्याला स्युडो म्हणतात, खोटं. सो स्युडो बल्बर पाल्सी म्हणजे बायलॅटरल पिरॅमिडल ट्रॅक डॅमेज. हा प्रश्न विद्यार्थ्यांना नेहमी विचारतात की व्हॉट इज बल्बर पाल्सी अँड व्हॉट इज स्युडो बल्बर पाल्सी. त्यानंतर आपण वळूयात आपल्या विषयावर, दॅट इज मोटर न्यूरॉन डिसीज.
आता मग पहिल्यांदा मोटर न्यूरॉन डिसीज म्हणलं की त्याची व्याख्या काय? सो मोटर न्यूरॉन डिसीज इज ए प्रोग्रेसिवली डिसीज विच इज characterized by degeneration of the nerves. So it is degenerative disease. आणि दुसरं ह्या आजाराचं वैशिष्ट्य की ह्या आजाराला प्रोग्रेसिव्ह डिसीज आहे, त्यामुळे रेमिशन नाही. तर रेमिशन म्हणजे काय? रेमिशन म्हणजे एखादा आजार 6 महिने राहतो, मल्टिपल स्क्लेरोसिस फॉर एक्झाम्पल, आणि त्यानंतर एक वर्ष पेशंट चांगला राहतो आणि 1 वर्षानंतर परत त्याला तोच त्रास सुरू होतो. त्याला म्हणायचं रेमिशन. तसं रेमिशन हे मोटर न्यूरॉन डिसीजमध्ये नसतं. ह्या ठिकाणी एकदा सुरू झालं की इट्स ए प्रोग्रेसिव्ह डिसीज. दुसरे महत्त्वाचे अंग ह्या मोटर न्यूरॉन डिसीजचे असे आहेत की हा जनरली 40 वर्षाच्या नंतर असतो. याला अपवाद आहे एक मोटर न्यूरॉन डिसीजचा प्रकार, ज्याला आपण मद्रास मोटर न्यूरॉन डिसीज म्हणतो, कारण तो त्या एरियामध्ये दिसून आलेला आहे. आणि मद्रास मोटर न्यूरॉन डिसीज हा 30 वर्षापेक्षा कमी वयात असतो, पण आपल्याकडे 40 वर्षावर हा आजार असतो. आणि ह्या आजारामध्ये सेन्सरी सिस्टम, ब्लॅडर, सेरेबेलम हे कोणतेही ॲफेक्टेड नसतात. हे वैशिष्ट्य आहे ज्यामुळं इन डिफरन्शियल डायग्नोसिस आपल्याला हे अत्यंत माहिती असणं जरुरी आहे. तर ह्या आजारामध्ये फक्त तुम्हाला अँटीरियर हॉर्न, पिरॅमिडल ट्रॅक्ट आणि बल्बर न्यूक्लिया ॲज आय ऑलरेडी टोल्ड यू हे एवढे डिजेनरेट होतात. आणि मग हे डिजेनरेट झाले तर मग नॅचरली कोणता भाग डिजेनरेट होतो ह्याच्यावरून त्या मोटर न्यूरॉन डिसीजचा प्रकार ठरतो. तर असे 4 ते 5 प्रकार आहेत. पहिला प्रकार जो आहे तो प्रोग्रेसिव्ह मस्क्युलर ॲट्रोफी. द वर्ड इज सेल्फ एक्सप्लेनेटरी. इट इज प्रोग्रेसिव्ह, देर इज ए मसल इन्व्हॉल्वमेंट अँड देर इज ए वेस्टिंग विच इज कॉल्ड ॲज ॲट्रोफी. देअरफॉर इट इज कॉल्ड ॲज प्रोग्रेसिव्ह मस्क्युलर ॲट्रोफी, शॉर्ट फॉर्ममध्ये PMA. दुसरा प्रकार जो आहे तो एमायोट्रॉफिक लॅटरल स्क्लेरोसिस. शब्द जरी फार मोठा वाटला तरी अर्थ सोपा आहे. एमायोट्रॉफी, मसल इज इन्व्हॉल्ड. एमायोट्रॉफी, लॅटरल स्क्लेरोसिस म्हणजे लॅटरल पार्ट ऑफ स्पायनल कॉर्डमध्ये आपल्याला पिरॅमिडल ट्रॅक्ट असतो. त्यामुळं हा आजार असा आहे ज्यामध्ये पिरॅमिडल ट्रॅक्ट इज डॅमेज अँड मसल्स आर डॅमेज इन द अपर लिम्ब. म्हणून स्टँडर्ड स्टेटमेंट सर्व शिक्षक सांगतात की एमायोट्रॉफिक लॅटरल स्क्लेरोसिस हा असा आजार आहे जिथे अप्पर एक्स्ट्रीमध्ये तुम्हाला लोअर मोटर न्यूरॉन लिजन मिळतं आणि लोअर एक्स्ट्रीमध्ये अप्पर मोटर न्यूरॉन लिजन मिळतं. आता आपण तपासण्यापूर्वी हा प्रकार सेकंड आहे ज्याला एमायोट्रॉफिक लॅटरल स्क्लेरोसिस म्हणतात. तिसरा प्रकार जो आहे तो प्रोग्रेसिव्ह बल्बर पाल्सी. हे सुद्धा सेल्फ एक्सप्लेनेटरी आहे बघा. प्रोग्रेसिव्ह म्हणजे वाढत जाणारा, बल्ब म्हणजे मेडुला ऑब्लॉंगेटा इज अफेक्टेड अँड पाल्सी इज पॅरालिसिस. आणि मी म्हणालो तसं मेडुला ऑब्लॉंगेटामध्ये आपल्याकडे 4 शेवटच्या नर्व्ह असतात. कोणत्या? 9, 10, 11 अँड 12. त्यामुळं प्रोग्रेसिव्ह बल्बर पाल्सीमध्ये ह्या 4 नर्व्हचं पॅरालिसिस असतं. काय साईन्स असतात ते आपण नंतर बघू. तिसरा प्रकार आहे ते लॅटरल पिरॅमिडल स्क्लेरोसिस. लॅटरल स्क्लेरोसिस म्हणजे लॅटरल पार्टमध्ये पिरॅमिडल ट्रॅक्ट असतात, फक्त दोन्ही बाजूला पिरॅमिडल ट्रॅक्टच अफेक्ट होतात. त्यामुळं पेशंटला अपर मोटर न्यूरॉन पॅरालिसिस ऑफ लोअर लिम्ब होतं, विच इज कॉल्ड ॲज स्पॅस्टिक पॅराप्लेजिया. आणि त्यानंतर चौथा प्रकार जो आहे तो मद्रास मोटर न्यूरॉन डिसीज. ह्या मद्रास मोटर न्यूरॉन डिसीज ह्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे 30 वर्षापूर्वी पेक्षा कमी लोकांमध्ये हे जाणवतं
त्यांना डेफनेस असतो आणि बल्बार इन्व्हॉल्वमेंट असते आणि असं म्हणतात की मद्रास मोटर न्यूरॉन डिसीज हा सेल्फ लिमिटिंग डिसीज आहे. आता ह्यानंतर आपण क्लिनिकल सायन्स बघूयात. आता क्लिनिकल सायन्समध्ये त्याच्या आधी आपल्याला अपर मोटर न्यूरॉनचे काय सायन्स असतात आणि लोअर मोटर न्यूरॉनचे काय सायन्स असतात हे माहीत होणं जरुरी आहे. ह्या ठिकाणी बरेचसे विद्यार्थी हे उत्तरं देऊ शकत नाहीत. अपर मोटर न्यूरॉनमध्ये आणि आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस आपण मोटर सिस्टम पाहतो किंवा एक्झाम करतो त्यावेळेस 6-7 पॉईंट महत्त्वाचे असतात. पहिला पॉईंट आहे ॲट्रोफी ऑफ मसल्स, साईज ऑफ मसल्स. सेकंड इज टोन ऑफ मसल. टोन म्हणजे काय? सस्टेन कॉन्ट्रॅक्शन इन ए मसल इज कॉल्ड ॲज ए टोन. थर्ड इज पॉवर. फोर्थ इज कोऑर्डिनेशन. फिफ्थ इज रिफ्लेक्सेस. सिक्स्थ इज इनव्हॉलंटरी मुवमेंट्स अँड सेवन्थ इज प्लॅन्टर. त्यामुळं ज्या वेळेस आपण मोटर सिस्टम तपासतो त्यावेळेस आपण हे 6 पॉईंट्स तपासणे जरुरीचे आहे. टू रिपीट, बिकॉज आय बिलीव्ह that repetition always helps in retention. Therefore, to repeat size of muscles, tone of muscles, power of muscles, coordination, involuntary movements, deep and superficial reflexes and plantar. आता आपण पिरामिडल डॅमेजकडे किंवा ज्याला आपण अपर मोटर न्यूरॉन लिजन म्हणतो. अपर मोटर न्यूरॉन लिजन म्हणजेच पिरामिडल डॅमेज. तर सायन्स आर, पहिला साइन इज वेस्टिंग. Now wasting is not important sign of upper motor neuron. फक्त ते ॲक्च्युली इट इज अ गुड साईन ऑफ लोअर मोटर न्यूरॉन. बट अपर मोटर न्यूरॉनमध्ये सुद्धा वेस्टिंग येऊ शकते. त्याचं कारण म्हणजे तो जर लिंब वापरण्यात आला नाही, पॅरालिसिसमध्ये तसाच राहतो, त्यामुळं वेस्टिंग होऊ शकते. कारण त्या मसल्सचा आपण यूज करत नाही, म्हणून त्याला म्हणतात डिसयूज्ड ॲट्रोफी. दुसरं तुम्हाला साधं उदाहरण सांगायचं म्हणजे फ्रॅक्चर झालं की डॉक्टर त्याला प्लास्टर टाकतात आणि 2 महिन्यानंतर ज्यावेळेस प्लास्टर उघडतो त्यावेळेस तो हात दुसऱ्या हातापेक्षा लहान झालेला असतो. बिकॉज दॅट मसल इज नॉट यूज्ड अँड देअरफॉर इट इज कॉल्ड ॲज डिसयूज ॲट्रोफी. त्यामुळे अपर मोटर न्यूरॉनमध्ये मसल्स मे नॉट बी वेस्टेड. They can be wasted if they are disused for a long time, paralysis continues. Then we come to tone of muscle. पिरॅमिडल डॅमेजमध्ये किंवा अपर मोटर न्यूरॉनमध्ये टोन हा वाढलेला असतो. ज्यावेळेस टोन वाढलेला असतो त्यावेळेस आपण त्याला हायपरटोनिया म्हणतो आणि ज्यावेळेस कमी झालेला असतो त्यावेळेस हायपोटोनिया असं म्हणतो. तर पिरॅमिडल डॅमेज किंवा अपर मोटर न्यूरॉनमध्ये द टोन इज इन्क्रीज and increased tone is called as spasticity. तर ह्या स्पॅस्टिसिटीमध्ये ज्यावेळेस टोन वाढलेला असतो ज्यावेळेस आपण उदाहरणार्थ हात फ्लेक्स करतो. हात फ्लेक्स करताना सुरुवातीला वी फाइंड दॅट देर इज अ डिफिकल्टी इन फ्लेक्सिंग अँड देन इट कम्स स्ट्रेट. म्हणजे इनिशियल पार्टमध्ये फक्त तुम्हाला जोर द्यावा लागतो. दॅट इज कॉल्ड ॲज क्लास्प नाईफ स्पॅस्टिसिटी. उत्तर सोपं आहे. यू टेक नाईफ अँड ती उघडायचा प्रयत्न करा. ती उघडायचा प्रयत्न केला सुरुवातीला जोर द्यावा लागतो, नंतर सरळ होतं. दॅट इज कॉल्ड ॲज ए क्लास्प नाईफ स्पॅस्टिसिटी विच इज ए साइन ऑफ अपर मोटर न्यूरॉन लिजन इंडिकेटिंग इन्क्रीज टोन. मग साईज ऑफ मसल अँड टोन झाल्यानंतर वी कम टू पॉवर. पॉवर वेन इट बिकम्स लेस, when there is a total loss of power, we call it as प्लेजिया. म्हणजे उदाहरणार्थ हेमिप्लेजिया, पॅराप्लेजिया, मानोप्लेजिया. याचा अर्थ अर्धांगवायू. क्वाड्रिप्लेजिया, बोथ अपर लिम्ब अँड लोअर लिम्स आर इन्व्हॉल्ड. मनोप्लेजिया, फक्त एक हात इज इन्व्हॉल्ड. अँड इफ देर इज नो कम्प्लीट पॅरालिसिस, इनकम्प्लीट पॅरालिसिस इज कॉल्ड ॲज प्लेजिया. पॅरालिसिस टोटल असेल तर आपण प्लेजिया म्हणतो आणि इनकम्प्लीट पॅरालिसिस असेल तर पॅरेसिस म्हणतो. पॅरापॅरेसिस, हेमी पॅरेसिस, मोनोपॅरेसिस
तर पॅरेसिसचा अर्थ इनकम्प्लीट पॅरालिसिस. देन आफ्टर द टोन वी कम टू पॉवर. पॉवरमध्ये पाठच करायला पाहिजे ह्या गोष्टी. ग्रेड 0 पॉवर, ग्रेड 1 स्लाइट मुवमेंट, feeble movement, grade 2 movement against gravity, grade 3 with resistance, grade 4 normal, less than normal resistance, grade 5 normal. आणि त्याप्रमाणे फ्लेक्झर ऑफ द लिम्ब, एक्सटेन्सर ऑफ द लिम्ब, फ्लेक्झर ऑफ द रिस्ट, एक्सटेन्सर ऑफ द रिस्ट, अँड लोअर लिम्बमध्ये फ्लेक्झर ऑफ द नी, हिप, एक्सटेन्सर ऑफ द हिप, फ्लेक्झर ऑफ द नी, एक्सटेन्सर ऑफ द नी, डॉर्सिफ्लेक्शन ऑफ द फूट अँड प्लॅंटर फ्लेक्शन ऑफ द फूट. ह्या ठिकाणी आपण पॉवर पाहतो. नेक्स्ट पॉईंट इन एक्झामिनेशन ऑफ अपर मोटर न्यूरॉन इज आफ्टर फाइंडिंग आउट द पॉवर वी कम टू कोऑर्डिनेशन. आता कोऑर्डिनेशन ज्यावेळेस म्हणतो, फॉर एक्झाम्पल आय एम डुईंग दिस टेस्ट. आता कोऑर्डिनेशन हे मला माझं पॉसिबल आहे जर सेरेबेलम नॉर्मल असेल किंवा हातामध्ये ताकद असेल. आता हातात जर ताकदच नसेल तर तो इथे बोट आणू शकत नाही. आणि त्यामुळं आपण असं म्हणायचं की कोऑर्डिनेशन कुड नॉट बी एलिसिटेड. त्याचं कारण देर इज ए पॅरालिसिस. अँड देअरफॉर इन एक्झामिनेशन ऑफ अपर मोटर न्यूरॉन किंवा पिरॅमिडल सिस्टम वी शुड से that coordination could not be tested because of the paralysis of the limb. Then we come to involuntary movement. Involuntary movement बद्दल जास्त माहिती नको. The involuntary movement mainly in the form of chorea, athetosis, tremors वगैरे वगैरे. तर मग म्हणायचं की no involuntary movements are seen. Then we come to reflexes. अपर लिम्बमध्ये सगळ्यांना माहिती आहे मुलांना की बायसेप्स, ट्रायसेप्स, ब्रेकियोरेडियलिस, लोअर लिम्बमध्ये नी जर्क, अँकल जर्क. These are the two mainly in the lower limb where you look for reflexes. So deep reflexes in upper motor neuron are exaggerated and continuous contractions of a muscle, continuous involuntary contraction of muscle is called as clonus. This clonus can be knee clonus, it can be ankle clonus. आणि नी क्लोनसमध्ये किंवा पटेलर क्लोनसमध्ये आपण वरतून खाली दाबायला पाहिजे. मुलं परीक्षेला काय चुका करतात, खालून वर करतात, विच इज रॉंग. अँड देअरफॉर वेन यू एलिसिट प्लॅंटर रिफ्लेक्स यू शुड पुश फ्रॉम अबव डाऊनवर्ड्स अँड यू गेट ए कंटिन्युअस कॉन्ट्रॅक्शन ऑफ दी क्वाड्रिसेप्स मसल विच इज कॉल्ड ॲज ए पटेलर क्लोनस. आता अँकल क्लोनसमध्ये काय करायचं, नी फ्लेक्स करायचा आणि डॉर्सिफ्लेक्शन करायचं जोरामध्ये आणि ते प्रेशर चालू ठेवायचं. मुलं काय करतात, वर घेतात आणि हात सोडून देतात, मग तुम्हाला तो क्लोनस मिळत नाही. सस्टेन कॉन्ट्रॅक्शन इज द डेफिनेशन. आणि त्यामुळं हाचा डॉर्सिफ्लेक्शन केलं की तो तसाच चालू ठेवायचा आणि देट यू विल गेट ए कंटिन्युअस कॉन्ट्रॅक्शन ऑफ द गॅस्ट्रोकनेमियस विच इज कॉल्ड ॲज अँकल क्लोनस. तर डीप रिफ्लेक्सेसमध्ये deep reflexes are exaggerated and there may be clonus which is indicative of a pyramidal damage. Then we come to plantar. Plantar is extensor, plantar is flexor. Extensor plantar means extension of great toe, fanning of outer toes, flexion of the knee and hip. This you must know by heart, the definition of a plantar extension. There are a number of other methods by which plantar can be elicited. They are jargon names. We can talk to those things little later. So these are the signs of upper motor neuron. आता lower motor neuronला same method. कोणती, size of muscle, tone of muscle, power of muscle, coordination, involuntary movement, deep reflexes, plantar. आता lower motor मध्ये anterior horn cell is damaged. Now लोअर मोटर न्यूरॉनची डेफिनेशन काय आहे, इथे अगेन मुलं चुका करतात बघा. दी डेफिनेशन ऑफ लोअर मोटर न्यूरॉन इज ए पार्ट ऑफ नर्वस सिस्टम स्टार्टिंग फ्रॉम अँटेरियर हॉर्न सेल अप टू मसल अँड होमोलोगस न्यूक्लिया इन ब्रेन. हे विसरायचं नाही. नुसतं लोअर मोटर न्यूरॉन अँटेरियर हॉर्न सेल मसलपर्यंत 99% पोरं सांगतात, पण 1% विद्यार्थी सांगेल
कि if there is a parallel involvement of cranial nerves, there also the paralysis of cranial nerve will be of lower motor neuron type, and therefore, to repeat, the definition of lower motor neuron is anterior horn cell up to muscle and homologous nuclei cranial nerves in the brain. Paralysis of cranial nerves in the brain, when nucleus is affected, it is lower motor neuron. If above the nucleus, which is called as supranuclear, then it is upper motor neuron. So nucleus and below will be a lower motor neuron lesion. So coming back to signs of lower motor neuron, anterior horn cell is damaged. आणि anterior horn cell असल्यामुळं पहिलं टाईप मी तुम्हाला सांगितलं इज प्रोग्रेसिव्ह मस्क्युलर ॲट्रोफी. सो ह्या पेशंटमध्ये जनरली अपर लिम, ओनली अपर लिम or lower limb is affected. And if the anterior horn cell is damaged, there is a lower motor neuron lesion where wasting is very prominent. I already told you that wasting is a sign of lower motor neuron. However, in upper motor neuron it can occur if the paralysis disused atrophy because limb is not used. So upper limb जर affect असेल तर तुम्हाला deltoid, biceps, triceps, you will get wasting of the shoulder girdle muscles. You may get wasting of the upper limb. So wasting is a sign of lower motor neuron. And then we come to tone. Tone is reduced, I told you, and therefore it is called as hypotonia. Now hypotonia जो पाहतो आपण तो फ्लेक्स करायचा. फ्लेक्स करताना आपला हात, डावा हात बायसेप्सवर ठेवा आणि मग दुसऱ्या हाताने फ्लेक्स करायचा. इझिली करता आलं, इट मीन्स हायपोटोनिया. इफ देर इज ए ग्रेट रेजिस्टन्स, जोर लावावा लागला, देन इट कम्स दॅट विच इज कॉल्ड ॲज क्लास नाईफ स्पॅस्टिसिटी. सो इन हायपोटोनिया सरळ आपल्याला हात इझिली मध्ये फ्लेक्स करता येतो. सो टोन इज रिड्यूस्ड इन लोअर मोटर न्यूरॉन. पॉवर इज रिड्यूस. पॅरालिसिस, टोटल पॅरालिसिस असेल तर टोटल पॅरालिसिस, इनकम्प्लीट पॅरालिसिस असेल तर त्याला आपण म्हणतो पॅरेसिस. देन पॉवर ऑफ मसल. पॉवर ऑफ मसल नॅचरली विल बी रिड्यूस बिकॉज देर इज ए पॅरालिसिस. इनव्हॉलेंटरी movement may be present, may not be present depending upon the type of disease. Then coordination, same rule like upper motor neuron. कारण जर ताकदच नसेल तर कोऑर्डिनेशन कसं होईल? and therefore coordination could not be tested because of paralysis of a limb or weakness in a limb. Then we come to reflexes. Reflexes are diminished or absent in lower motor neuron. In upper motor neuron, reflexes are brisk, exaggerated. There may be clonus, which is called as sustained contraction of a muscle. So lower motor neuron मध्ये deep reflexes, biceps, triceps, brachioradialis, knee jerk, ankle jerk, they all may be absent, and plantar is flexor. Extensor plantar is pathognomonic sign of upper motor neuron lesion. So in lower motor neuron, there will be flexion of the plantar flexion will be present. So in progressive muscular atrophy, to summarize, the signs would be only one limb is affected. There is a paralysis of the upper limb. Wasting is prominent. Tone is reduced. Coordination cannot be tested. Deep reflexes are absent and plantar is flexor. Mitrano, a very important finding which you should not forget when you make a diagnosis of progressive muscular atrophy is fasciculation. So what is fasciculation? Fasciculation is contraction of a single muscle or a group of muscle fibers is called as fasciculation. Twitching and fasciculation is a prominent sign of progressive muscular atrophy. Your answer is not complete if you do not mention fasciculation as a physical sign in a patient of motor neuron disease, the type being progressive muscular atrophy called as PMA. Then we come to
Second type, clinical signs of amyotrophic lateral sclerosis. As I told you, in amyotrophic lateral sclerosis, there is a lower motor neuron type of lesion in upper limb and upper motor neuron lesion in the lower limb. So in upper motor neuron, classical feature is wasting of small muscles of the hand. And you know small muscles are thenar eminence, hypothenar eminence, and there are tendons. In between the tendons you get lumbricals, and therefore opponens pollicis, abductor pollicis brevis, thenar eminence muscles, hypothenar muscles, and lumbricals. So these are wasted in a patient of lower motor neuron lesion, and the lesion is bilateral. Please remember that in amyotrophic lateral sclerosis there is a bilateral wasting of small muscles of the hand. Never forget that. It is not unilateral. Unilateral causes वेगळे आहेत, ते आपण नंतर बघू. And therefore in bilateral wasting of muscles in upper limb and weakness in the upper limb, while there is a upper motor neuron lesion in the lower limb. And I have already told you signs of low upper motor neuron, and therefore what you find is that there is a weakness in the muscles of the lower limb. The tone is increased, patellar clonus may be present, knee jerk is exaggerated, ankle jerk is exaggerated, and you get a bilateral plantar extensor, meaning thereby that there is a bilateral pyramidal damage. And therefore in amyotrophic lateral sclerosis there is upper motor neuron lesion in the lower limb and lower motor neuron lesion in the upper limb. Now if this pyramidal damage continues for a very long time and there is a bilateral pyramidal damage, remember patient may have certain symptoms related to mastication, dysarthria, vagara, and that is called as pseudo-bulbar palsy. Pseudo is false. Pseudo-bulbar palsy means bilateral pyramidal damage. मित्रांनो, एक महत्त्वाचं पॉईंट सांगायचा की बायलॅटरल पिरॅमिडल डॅमेज असेल तर पेशंटला इमोशनल अपसेट असतो. आम्ही बरेच पेशंट पाहतो की आपण पेशंटजवळ गेलो की तो हसायला सुरुवात करतो, तो बोलतच नाही, नुसता हसतो. मग त्याचे मिसेस सांगतात की हे कधी हसतात कधी सारखे रडतच बसतात. म्हणजे इमोशनल डिस्टर्बन्सेस आर कॅरेक्टरिस्टिक ऑफ बायलॅटरल pyramidal damage. Third type of motor neuron disease is progressive bulbar palsy. Very simple. Progressive, and bulb is involved. Bulb is medulla oblongata containing last 4 cranial nerve. If the ninth is affected, naturally there will be a regurgitation, nasal twang. Nasal twang is a classical feature. Difficulty in swallowing, dysarthria, difficulty in mastication, and then you find that there is a paralysis of the palate, gag reflex is absent. Tongue is a small tongue, fasciculations, like a mushroom in the mouth of the mouth, floor of the mouth. So wasted tongue and lower motor neuron lesion. If antenna cells are affected, you get a sign which I told you called as fasciculation. And therefore, if the paralysis of the 12th nerve, you find that the tongue is very small and there are fasciculations in the tongue. So if you get fasciculation in the tongue, gag reflex is absent, and then you find that there is a nasal twang, patient complains of difficulty in mastication, dysarthria, is classical sign of progressive bulbar palsy. मित्रहो, डिफरन्शियल डायग्नोसिसमध्ये 7 ते 8 आजार येतात. तो मी वेगळ्या लेक्चरमध्ये तुम्हाला सांगेल की हाऊ टू डिफरन्शिएट बिटवीन मोटर न्यूरॉन डिसीज अँड दोज डिसीजेस. देन वी कम टू इन्व्हेस्टिगेशन्स. नाव इन्व्हेस्टिगेशन्समध्ये हार्डली देर आर एनी इन्व्हेस्टिगेशन्स इन मोटर न्यूरॉन डिसीज. पुरुषुट लोक आपलं CSF करतात आणि म्हणतात की amyotrophic थोडं प्रोटीन वाढतं. पण महत्त्वाचं इन्व्हेस्टिगेशन लक्षात ठेवा, देर इज वन कंडिशन विच इज कंजेनिटल, विच इज कॉल्ड ॲज आर्नाल्ड-चियारी मालफॉर्मेशन. हा आजार दुरुस्त होणारा असल्यामुळं आपल्याला माहिती पाहिजे आणि त्याचं क्लिनिकल पिक्चर आणि मोटर न्यूरॉन डिसीज क्लिनिकल पिक्चर तर सारखं असतं. त्यामुळं
MRI is a mandatory investigation in a patient of motor neuron disease. MRI केली की कळतं अर्नॉल चॅरिप आहे का नाही. नसेल तर मग आपलं डायग्नोसिस इज कन्फर्म दॅट इट इज ए मोटर न्यूरॉन डिसीज. Unfortunate, because there is hardly any treatment for that, and the treatment is riluzole. It is a glutamine antagonist which is used in progressive palsy. 400 मिलीग्राम रोजचं देतात इंजेक्शन्स. बरेचसे लोक पल्बर पॉल्सीमध्ये त्याचा उपयोग होतो असं म्हणतात. फास्ट नाही पण रॅल्युझॉल हे लक्षात ठेवा विच कॅन बी गिवन. आणि मग हा जर डिसीज असा सारखा वाढत झाला आणि प्रोग्रेसिव्ह बल्बर पॉल्सी झाली तर नॅचरली पेशंटला ICUमध्ये ठेवावं लागतं. व्हेंटिलेटरची गरज पडते. अँड नॅचरली वन फाईन मॉर्निंग he has to lose this world. Prognosis in progressive bulbar palsy is not good. And therefore, to summarize, motor neuron disease is a disease where there is a degeneration of nervous system. 3 structures are affected: anterior horn cell, pyramidal tracts, and bulbar nuclei. And then it is progressive. It being progressive, there are 5 types of motor neuron disease. One is progressive muscular palsy, second is amyotrophic lateral sclerosis, third is progressive bulbar palsy, fourth is primary lateral sclerosis, and fifth is Madras motor neuron disease. I already told you that in amyotrophic you get lower motor neuron in upper limb, upper motor neuron in the lower limb. In progressive muscular atrophy, only anterior horn cell are damaged, and therefore only upper limb or one lower limb may be involved. And in bulbar palsy, you get involvement of last all 4 cranial nerves. And therefore, motor neuron disease is a very classical case which is kept for MBBS examination as well as for MD examination. And therefore, and it is quite common, and therefore we should know everything about motor neuron disease and differential diagnosis. I will be glad to discuss with you next time. Thank you.